मी ठेवले होते. मग आता पुढच्या महिन्यात माझी 1 लाखाची एफडी संपत्ती आहे. मग आता ह्यानी म्हणते ती 6 महिन्यात मिळतंय, घाबरू नका म्हणते ती. मग आता आम्ही लग्नाला काय करायचं? लग्न कधी आहे? आता पुढच्या महिन्यात आहे. मग कसं करायचं लग्न? मग आता कसं यांच्याकडून घ्यायचं? आता कसं करायचं? आता यांनी नाही म्हणते ते, आता कसं करायचं लग्न? येवं सांगा बरं. आम्ही रोज 100 रुपये कमवून इथं पैसा आम्ही जमा केला वा. मग आमच्या ह्यानी पैसे द्यावा आम्हाला 1 लाख रुपये. आता मुलीच्या लग्नाचा प्रश्न निर्माण, मग कसं काय करावं सांगा आता तुम्हीच. डोळ्यामध्ये पाणी येतं. मग आता कष्ट केलेला आहे, कष्टाचा पैसा आहे म्हणून डोळ्यामध्ये पाणी आहे. आमचे ह्यानी पैसे द्यावा बघा बाई. 6 महिने हे काय सांगून ह्याने आम्हाला आत्ताच्या आता पैसे द्यावं लागतंय. ह्याने आम्हाला पहिलं काय सांगितले बी नाही ते बंद होत म्हणून. यांना काय तर माहिती असेलच का नाही सांगा बरं. यांनी शब्द सांगितला, रात्री कळाल्यावर आम्ही सकाळ कवा 10 वाजता इथं येऊन बसलावा. तर आता पैसे नाही ते म्हणताय, सगळ्याच बंद आहे म्हणून सांगते त्यांनी. आमचं आम्हाला 1 लाख रुपये ह्यांनी द्यावं बघा.